नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओ मध्ये। आणि समोरचे दृश्य बघून तुम्हाला कळत असेल आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो परत आहे एकदा कोतवाल पक्षावर, ज्याला इंग्रजी मध्ये ब्लॅक ड्रोन म्हटलं जातं। आणि व्हिडिओ काढायचं कारण असं की त्या पक्षाची पूर्ण फॅमिली सध्या आपल्या समोर आहे आणि त्या कारणाने आपण इथं हा व्हिडिओ बनवत आहे। तर पाहू शकता या ठिकाणी एक पक्षी आहे, लगेच इथं एक छोट्या झुडपावर त्याचं छोटं पिल्लं इथं बसलेलं आहे। आणि त्याच्यानंतर तुम्हाला आणखी दाखवतो मित्रांनो, एक पिल्लं या ठिकाणी आहे बैलाच्या समोर बसलेलं आहे इथं। एक मिनिट, तर हे आता इथे एक पिल्लं आहे आणि एक मोठा पक्षी जो आहे तो इथं या खोडावर बसलेला आहे। तर असं हे चार जणांचं छोटं कुटुंब। आणि या पक्षाचं विशेष म्हणजे हा शेतकऱ्यासाठी खूपच महत्त्वाचा पक्षी आहे, कारण हा पक्षी काय करतो, शेताच्या बांधावर किंवा शेतामध्ये असणारे जे काही कीटक असतात, तुडतुडे किंवा जे काही पिकांना नुकसान करणारे कीटक असतात, त्यांना हा पक्षी खाऊन फस्त करतो। आणि त्या कारणाने हा पक्षी शेतकऱ्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे। त्याच्या आधी तुम्ही एक वेळ आपल्या इथचं निसर्ग पहा, कारण पाऊस बऱ्यापैकी झाला, त्या कारणाने ओढ्याला सुद्धा पाणी आलेलं आहे आणि ओढा एकदम स्वच्छ नितळ पाण्याने खळखळ वाहत आहे। आणि हा आजचं वातावरण 26 तारखेचं। आणि ह्याच्यामध्येच आपण शेतात बैल घेऊन आलो तेव्हा आपल्याला हे पक्षी दिसले। आता या पक्ष्यांची मित्रांनो एवढी हिंमत झालेली आहे की हे पक्षी मी नेहमी बैल चढत असताना माझ्या एकदम जवळ येतात आणि मला घाबरत सुद्धा नाही। पाहू शकता तुम्ही किती जवळ आलेला आहे तो। आणि यांची ही पूर्ण फॅमिलीच आहे, आमच्या शेतात राहते, खूप दिवसापासून यांना मी पाहते। याच्या आधी सुद्धा याच्यावर मी लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे आणि असा पण एक व्हिडिओ याच्यावर टाकलेला आहे मी। तर हे दोन पक्षी आहे मोठे, हे इथं बसले एक आणि या खोडावर बसले एक, आणि यांचे दोन पिल्लं आहेत। तर हे मस्त सर्व सोबत राहतात, मोठे पक्षी कीटक पकडतात, छोट्या पक्ष्यांना ते भरवतात, असं यांचं नेहमी चालू असतं। तर तुम्ही सुद्धा बघा यांचं आता हे कशा प्रकारे हा पक्षी कीटक पकडून आपल्या पिल्लांना भरवत होते। जेव्हा बैल असे रानात चरत असतात ना, तेव्हा गवतामध्ये असणारे जे काही कीटक आहेत ते बैलांच्या पायांनी किंवा मग बैलांनी ओढलेल्या तोंडाने जे गवत ओढतो बैल, त्यामुळे ते कीटक बाहेर निघतात। आणि जसा तो कीटक बाहेर निघेल तसा हा पक्षी त्याच्यावर त्याला झडप घालतो, त्याला पकडतो आपल्या चोचीमध्ये आणि पकडल्यानंतर ते आपले जे पिल्लं आहेत त्यांना ते भरवते, त्यांना चारते ते। तर असं हे छोटंसं कुटुंब आहे आणि बऱ्याच दिवसापासून यांना बघत आहे मी। हे पाहू शकता एक पिल्लं इथं बसलेलं छोटं खाली, ते पिल्लं छोटं नाही मित्रांनो, ते पिल्लाला उडता पण येतं आता बऱ्यापैकी, त्याला पंखसुद्धा फुटले आणि तो सुद्धा स्वतःसुद्धा शिकार करते, तरी पण त्यांची आई त्यांना भरवते। त्याच्या आधी तुम्ही या पक्ष्याची थोडी बनावट बघा। हा पक्षी अगदी काळा कुट्ट रंगाचा असतो, याची सेफ्टी व्ही आकाराची असते आणि आपल्या ज्या गावात चिमण्या असतात त्याच्यापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा हा पक्षी असतो। आणि हा पक्षी तुम्हाला रानात नेहमीच दिसेल, ज्या ठिकाणी गुरं वगैरे चरायला जातात त्या ठिकाणी तुम्हाला हा पक्षी नेहमीच दिसेल। ह्या पक्ष्यांना मित्रांनो नैसर्गिक कीड नियंत्रक असं सुद्धा म्हटलं जातं। आणि पूर्वीसारखे हे पक्षी सुद्धा आता जास्त दिसत नाहीत, यांची संख्या सुद्धा कमी झालेली आहे, कारण तर आपल्याला माहीत नाही, मोबाईल सुद्धा असू शकतं किंवा मग आपण शेतात जे काही कीटकनाशकं फवारतो त्याचा सुद्धा परिणाम हा असू शकतो की यांची संख्या कमी झालेली आहे,
कारण आपण शेतामध्ये जे काही कीटकनाशक फवारतो तर त्याच्यामधून ज्या कीटकांना विषबाधा होते त्या कीटकांना हे खातात आणि त्यांच्यामुळे यांचासुद्धा मृत्यू तिथं होऊ शकतो। हे सुद्धा त्याचं कारण असू शकतं त्यांच्या संख्या कमी होण्याचं। तर असा खूप महत्त्वाचा असा हा पक्षी आहे मित्रांनो, आणि याच्याबद्दल तुम्हाला माहिती असणं गरजेचं होतं, या कारणानं मी हा व्हिडिओ बनवलेला आहे। तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आणि कोणी नवीन असेल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्कीच करा। व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद। आणि एक महत्त्वाचं मित्रांनो, मी जे काही व्हिडिओ बनवतो काहीतरी माझा उद्देश काहीतरी चांगलाच असतो, की मागच्या एका व्हिडिओमध्ये एका दादाने खूप चुकीची कमेंट केलेली आहे, तर कृपया समजून घ्या मी नवीन आहे आणि व्हिडिओमध्ये काही चुका होतच असतील, प्रत्येकाच्या चुका होत असतील, तर काही छोट्या मोठ्या चुका झाल्या तर थोडं समजून घ्या, कारण तुम्ही ज्या कमेंट करता त्या सर्व लोकांना दिसतात, तर अशा गलत चलत कमेंट नका करत जाऊ, आणि तशा कमेंटना उत्तर आपल्यालासुद्धा देता येतं, पण फरक आहे तुमच्यात आणि माझ्यात, त्यासाठी मी उत्तर दिलं नाही त्या दादांना। पण याच्यानंतर जर आपल्याला काही गलत कमेंट आली तर त्याच्यावर आपण नक्कीच उत्तर देऊ। तरी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये।